नमस्कार. आज आपण कढी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, थोडंसं लसूण घेतलेलं आहे ठेचून, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दही घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपण तेल वापरणार आहोत आणि जिरा पावडर घालणार आहोत. चला तर मग तयारीला लागूया. हे सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये टाकत आहे. सुरुवातीला दही घेतलंय, डाळीचं पीठ टाकते, यात जिरा पावडर टाकणार आहे थोडंसं, आणि यात पाणी टाकून आता मिक्स करून घेणार. हे पहा मी पाणी टाकते यात. आता आपण मिक्सरला फिरवणार आहोत. हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे सगळं. आता आपण फोडणी करणार आहोत. पातेलं तापत ठेवलं इथं. आता मी तेल घालते यात. 1 ते 1.5 चमचा तेल घालणार आहे. फोडणीसाठी मी जिरे आणि मोहरी वापरणार आहे आणि हळद पण घालायची आहे. आता मी जिरे मोहरी टाकते यात. कढीपत्ता टाकणार आहे, हिंग टाकते, मिरच्यांचे तुकडे करून टाकते, लसूण आपलं लाल झालंय. आता आपण यात हळद टाकणार आहोत. आता हे मिश्रण टाकते. आता हे मिक्सरचं भांडं मी विसरून टाकते. तुम्हाला पातळ घट्ट कशी पाहिजे तशी करा. आता आपण यात गूळ टाकणार आहोत, थोडंसं कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. याला फक्त एकच उकळा घ्यायचा आहे. हे पहा, कढीला उकळा आलेला आहे. माझी कढी खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद. गरम गरम कढी खाण्यासाठी तयार आहे. ही कढी भाताबरोबरही खाऊ शकता तुम्ही, किंवा भजे कढी पण छान लागतात. धन्यवाद.